याच्यावर मी काम केलं, तुमची हेमा मालिनी, आमचं ते आम्रपाली होतं, सिरियल होती. मला प्रश्न पडला, तिच्या भावानं फोन केला मला, हेमा मालिनीच्या, ते आपको दीदीने बोलाय. म्हटलं कोण दीदी? हेमाजी. अरे बापरे म्हटलं. बरं मी आता पण कधी कोणाकडे मला काम द्या आत्तापर्यंत गेलो नाही कधी. ते म्हटलं बघूया तरी म्हटलं. आणि गेल्यावर पहिला प्रश्न मी तिला विचारलं, मेरा आपको किसने बताया? तर ते म्हणाले की क्या था इसमें एक आम्रपाली के गुरु और आम्रपाली के पिताजी, ऐसा डबल रोल था और अच्छा रोल था. तो मैं पंकज झीर को पूछा, इसके लिए मेरे को एक अच्छा आर्टिस्ट दे दो. तो उन्होंने आपका नाम पहला बताया. इसलिए मैंने फोन कर, मेरे भाई को बोलो फोन करो करके. मैं सगळं चालू होतं. मामाला विचारलं आपने फोटोग्राफ लाए के? बोला मेरे को किसी ने बताया नहीं फोटोग्राफ लाने के, आज तक मैं कभी गया नहीं फोटोग्राफ लेके. अच्छा ठीक है ठीक है. ते म्हणाले अच्छा आपने कौन से सिरियल की है? तो मैं म्हटलं रामायण की है. हाँ रामायण, हाँ कौन सा रोल किया? महाराज दशरथ. हाँ परत ती आणखी दोन इंच पुढे आली. महाराज दशरथ म्हटलं ते तिने अम्माला बोलवलं, मुलींना बोलवलं, सगळं म्हणलं की अम्मा महाराज दशरथ. इतके ते आई वगैरे सगळे खुश झाले. आणि मग मला म्हणते अच्छा आप क्या देंगे? कॉफी देंगे? कॉफी म्हटलं ले लुंगा. झालं कॉफी वगैरे झाली, सगळं सगळं झालं. आणि मग मुद्द्यावर आलं, अच्छा इतने आप कैसा हे करेंगे पेमेंट का? तर मी त्याला म्हटलं पर डे इतना देतो और पर एपिसोड मी इतना देतो. पर डे मी आप कुछ कम करो ना, मेरे लिए कुछ कम करो. असं म्हटल्यावर आता इतकी मोठी हेमा मालिनी, तिला समोर जर कोणी असं म्हटलं असं तो गांगुरूनच गेलं असं. ठीक आहे आप जो बोलेगा वैसा बोलो, पण मी कशाला घाबरू? ज्या आपलं राणं खणखणीत आपण कशालाही करायचं. तर मी तिला जो प्रश्न, तिने जो प्रश्न विचारला त्याच्यावर मी जे उत्तर दिलं, तिला आयुष्यात कोणी असं उत्तर दिलं नसेल. ती मला म्हणाली की बालजी मेरे लिए कुछ कम करो ना. तेव्हा मी तिला म्हटलं हेमाजी मैं आपका फॅन हूँ, मैं आपका चाहता हूँ, मैं आपको मानता हूँ, आप बहुत बड़े आर्टिस्ट है, सब ठीक है. लेकिन आपने जो अभी मेरे को सवाल किया कि मेरे लिए कुछ कम करो, तो मैं आपसे ये जवाब देता हूँ कि आज तक आपने मेरे लिए क्या किया है? तुम्ही माझ्यासाठी आता पण काय केलं की मी तुम्ही तुझ्यासाठी कमी करू म्हणून? बर गांगरली काय तिला सुचेल अजिबात. ठीक आहे आपण पर डे करेंगे. आणि मग ते पर डे केलं. आणि मला माहिती होतं की हिंदीवाल्यांचे पर 4 दिवस असलं तर ते 8 दिवस आपोआप होतात. पण तिने ती समजली की हे काय खरं नाही आहे. त्यामुळे काय असतं की आपण ह्या लोकांची फार मोठी लोक असतात, अनुभवी लोक असतात, ते ओळखतात समोरचा आर्टिस्ट काय तो, जज करतात ते. पण त्यांना वाटलं की नाही हा तसा नाही आहे की ते नॉर्मल राहतात. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.